तिकडे कोल्हापूर जिल्ह्याच्या धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर आता वाढलाय. परिणामी जिल्ह्यातील सर्वच नद्यांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ होतीये. नद्यांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने होणारी वाढ पाहता आता कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग देखील सज्ज झाला. आपण सज्ज आहे, माझ्यासोबत जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे अधिकारी आहेत, बोलत आपण बघतोय. 2005 असेल, 19 असेल, 21 असेल, असं सलगपणे कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा धोका झालेला होता. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचं विशेष कौशल्य आहे, अगदी देशाच्या बाहेर देखील तुम्ही त्या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. आता संभाव्य महापूर टाळण्यासाठी काय नेमक्या उपाययोजना केल्या आहेत, कशा पद्धतीनं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन सज्ज आहे? अगदी बरोबर, आपण सांगितल्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्याचं जे आपत्ती व्यवस्थापन आहे ते जिल्हाधिकारी त्याचबरोबर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अत्यंत सक्षमपणे सज्ज ठेवतो दरवर्षी. त्याच वर्षीप्रमाणे याही वर्षी सन 2024 अतिवृष्टी आणि संभाव्य पूरस्थितीसाठी आपण सर्व यंत्रणा सज्ज ठेवलेली आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या साधारणपणे 3 बैठका आत्तापर्यंत पार पडलेल्या आहेत. संभाव्य पूरस्थितीचा सामना करण्यासाठी सर्वात आधी अशी परिस्थिती निर्माण होऊ नये, जर पाऊस अत्यंत सूचकपणे जर व्यवस्थित स्कॅटर्ड पद्धतीनं पडला तर आपल्याकडे अशी परिस्थिती निर्माण होत नाही. तसंच याही वर्षी या कालावधीमध्ये जास्त पाऊस पडेल असं आपण गृहीत धरून त्या अनुषंगानं सर्व यंत्रणा सज्ज केलेली आहे. जिल्हा प्रशासनाचा प्रयत्न असा राहील की कोणत्याही स्थितीत कुठल्याही ठिकाणाहून लोकांना बोटीतून रेस्क्यू आपल्याला करायला लागू नये. प्रत्येक ठिकाणी नद्यांनी इशारा पातळी ओलांडली तर त्या ठिकाणचं स्थानिक प्रशासन, ज्या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे, निवारा व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी लोकांना स्थलांतरित करण्याचं काम निश्चितच करतील. त्यामुळं अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न जिल्हा प्रशासनाने केलेले आहेत.